आरशा आरशा, जगात सर्वात सुंदर कोण? हा प्रश्न आपण अनेकदा आरशाला विचारलाय, पण खरं तर याचं उत्तर आपल्याला खूप लहानपणीच मिळालेलं असतं. या सौंदर्यवती, या मॉडेल्स, हे सगळे आपण पाहतो आणि आपल्यालाही मनात प्रश्न पडतो की आपण सुंदर आहोत का नाही. आणि त्या प्रश्नाचं उत्तर खरं तर आपल्याला खूप लहानपणीच मिळालेलं असतं. तीच सिक्रेट आज आपण जाणून घेणार आहोत. चला, आज मदर्स डेच्या निमित्ताने आपण अशाच एका आई मुलीला भेटणार आहोत ज्यांना हे उत्तर फार पूर्वीच कळलंय की सुंदर खरं तर कोण आहे. मुक्ता आणि तिची आई दोघेही आपल्यासोबत आहेत. हॅपी मदर्स डे. हॅपी मदर्स डे काकू. खरंच आज खूप छान वाटतंय. आज निमित्त फार स्पेशल आहे. काकूंना अनेक वेळा भेटत असतो, पण आज पहिल्यांदा त्या पण बोलणार आहेत कॅमेऱ्यासमोर. हो, आणि ती मनापासून बोलणार आहे, म्हणजे जोरदार बोलणार आहे, कारण ती मराठीची शिक्षिका असल्यामुळे आणि बोलायची आवड असल्यामुळे ती आता बोलेल. म्हणजे हे मी काय समजायचं, मला मराठीचा तर प्रश्नच नाही, पण मला बोलायलाही आवडतं. हेही खरं आहे अगं, मी बडबडी आहे असं म्हटलंच तरी चालेल, पण छान वाटतंय. आजचं हे ठिकाण पण फार विशेष आहे. विक्रम फडणवीस यांच्या या सगळ्या ब्युटीकमध्ये आपण आलेलो आहोत, त्यामुळे एक माहोल सुंदर आहे सगळा. आणि आम्ही या शोच्या सुरुवातीलाच विचारलं की आपण आरशाला विचारतो की आरशा आरशा जगात सुंदर कोण, पण या प्रश्नाचं उत्तर आपल्याला खूप आधीच मिळालेलं असतं आणि ते उत्तर आपल्याला आपल्या आईने दिलेलं असतं. कारण जगात सर्वात सुंदर आपण असतो हे आपल्याला पहिल्यांदा आई सांगते. खरंय, कारण तिने मला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं आणि जो कॉन्फिडन्स मी आपल्या डोळ्यामध्ये काम करताना दिसतो तो मला असं वाटतं पहिल्यांदा घरची मंडळी देत असतात. आणि मला नेहमी असं विविध मुलाखतींमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मुली स्त्रिया विशेषतः विचारतात की तुम्हाला काय वाटतं, कसं कॉन्फिडंट वाटतं, किंवा ज्या सौंदर्याच्या ज्या आपल्याकडच्या व्याख्या आहेत त्याच्यापेक्षा वेगळं दिसणाऱ्या लोकांना सुंदर म्हणायचं का तुम्हाला. म्हटलं हो म्हणायचं, कारण आपल्या डेडिकेशनमध्ये आपलं सौंदर्य असतं. आणि ते मला माझ्या आईने शिकवलं, कारण ती स्वतः शिक्षिका आहे, पण ती शिक्षिका म्हणून एवढी डेडिकेटेड होती जेव्हा ती नोकरी करत होती. तिने इतकी मनापासून नोकरी केली आणि मग तेव्हा ती देहभान अर्पून काम करायची. तिथे शाळेत तिने नाटकं बसवली मुलांची आणि हे आम्ही सगळं लहान असताना बघितलंय आणि तिला सपोर्ट करणाऱ्या बाबांना बघितलंय. त्यामुळे ह्याविषयी जेव्हा मला बोलायला लागलं बाहेर, स्त्री पुरुष समानता किंवा स्त्रियांचे हक्क, तेव्हा तो विषय मला नव्याने इंट्रोड्यूस झाला बाहेरच्या जगातनं. कारण घरात मी हे कधी बघितलं नव्हतं. घरात मी कायमच हे बघितलं होतं की आई आणि बाबा एकत्र असतात, ते एकासारखेच काम करतात, दोघांना घरात समान महत्त्व आहे, इव्हन घरातल्या मोठ्यांकडनं. आणि मला असं वाटतं की त्याचं पूर्ण श्रेय आईबाबांना जाईल, कारण त्यांनी मला आणि माझ्या भावाला कधी वेगळं वागवलं नाही. त्यामुळे ते इथून आलं आहे, ते उत्तर आधीच मिळालं आहे. काकू, काय आपण मन्या सोन्या चिनू मिनू असं सगळं म्हणत असाल तुम्ही, तर मुक्ताला काय म्हणायचं तुम्ही ते आज सांगून टाका. काय आज आता सगळं कळलंय, बऱ्याच सिक्रेट आम्हाला कळलंय. आजही तिला ना मिट्टू म्हणते अगं, कारण मी माझ्या फोनमध्ये वगैरे तिचं नाव मिट्टू म्हणूनच सेव्ह केलेलं आहे आणि मिट्टू म्हणूनच हाक मारते तिला मी. फक्त माझं काही काम असलं ना, खरं सांगते तुला, तर ताई म्हणते बरं का. काही काम असलं म्हणजे मला काही हवं असलं, मस्का मारायचा असेल, एखादा सिनेमा बघायचा असेल, ताई आपण आज करायचं का, ती बरोबर ओळखते म्हणजे की आता हिला काहीतरी हवं आहे म्हणून. म्हणजे फार मागत नाही मी, पण तरी जे हवं आहे असं काहीतरी असं दिलं, पण मी तिला मिट्टू म्हणते अगं. मुक्ता आज ही पण सिक्रेट कळली. अरे बापरे, म्हणजे आता आणखीन आणखीन तुलाही कळलंय कसे प्रश्न विचारायचे, कारण इथे सगळी खरी उत्तरं येतात, त्यामुळे आडपडदा न ठेवता ती सगळी उत्तरं देणार आहे. त्यामुळे तू आता जप की नक्की कितपर्यंत विचारायचे. आता तिसरा टॉस माझ्यावरच येईल, त्यामुळे मी आता शांत राहणार आहे. कारण काकू, आज काकूंचा दिवस आहे, मदर्स डे स्पेशल हा सगळा विषय आपला. आणि त्यात जाता जाता आपण हेही बघत आहोत, हे ब्युटी स्टोर सुद्धा तितकंच आकर्षक आहे. आमच्या आयुष्यातली जेव्हा मी मुंबईत अगदी स्ट्रगल करायला आले होते आणि मी काहीच म्हणजे मला 150 रुपये एका प्रयोगाचे मिळायचे आणि प्रत्येकांचे दिवस असतात असे. सो असं काही त्यात तेही मजेशीर होतं. आणि आई, मी जेव्हा हॉस्टेलला राहत होते तेव्हा आई कधी कधी यायची मला भेटायला आणि मग आम्ही जाऊन खरेद्या करायचं त्यातल्या त्यात फॅन्सी, म्हणजे फॅशन स्ट्रीटला जाऊन किंवा अगदी बँड्रा लिंकिंग रोड म्हणजे आईश चैन. तेव्हा जेव्हा आम्ही चालत किंवा कधीतरी क्वचित रिक्षाने जेव्हा फिरायचो तेव्हा हे जे स्टोअर आहे हे आणि आणखीन एक स्टोअर आहे ते आणखीन कोणाचं आहे मला माहीत नाही, असंच मोठं स्टोअर आहे बाहेरनं असं काचा असलेलं मोठं स्टोअर, तर हे स्टोअर ना
आमच्या मनात असं घर करून राहिलेलं की आई इथे जेव्हा आपल्याला कपडे घेता येतील ना तेव्हा भारी असं जे मनात होतं ना. आणि काही दिवसांपूर्वी चक्क आम्ही जेव्हा इथे विक्रम एका इव्हेंटसाठी जाताना मी विक्रमच्या या बुटीकमध्ये आले आणि एक ड्रेस कलेक्ट केला आणि आता आई अशी माझी हे होती की आपण आज तुला कळते का मिट्टू आपण काय म्हणलो, हो तुला आठवते का, हो अर्थात आठवते, कारण ती काहीतरी वेगळी मेमरी आहे या स्टोरची आणि जी अशी आपोआप चुकून पूर्ण झाली म्हणजे सो स्वीट. म्हणजे वाटलं नव्हतं इकडे येऊ म्हणून, पण मला असं सारखं वाटायचं या दुकानात जायला पाहिजे, या ते जायला पाहिजे, बाहेरूनच मला ते खूप असं काहीतरी वेगळंच वाटायचं. अगं यशाच्या शिखरावर हा सुद्धा एक योगायोग छान तू शेअर केलास. हे सगळे कपडे जे आहेत मुक्ता, म्हणजे या आधी आम्ही तुला बरेचदा कॅज्युअल वेअर मध्ये बघितलेलं आहे आणि तू जशी असतेस तशी असतेस आणि ते आपल्या चाहत्यांना तुझ्या खूप आवडतच. आता आता तू एकदम अशी मी सांगते काय झालं ते, हा बदल आहे ना, हृदयांतर झालेलं आहे तिचं, ते वेशांतर वेशांतर झालंय, हृदयांतर आणि वेशांतर झालंय, म्हणजे तिच्या राहणीमानामध्ये पडलेला फरक अर्थात तुम्हाला फार आवडलेला आहे तेही तुला सांगते. कारण काय आधी कशी राहत होती तू कॉलेजपासून माहित आहे तुला, ते मला काही ते फारसं आवडत नव्हतं, जीन्स आणि टी शर्ट त्याच्याशिवाय ती काही घालायचीच नाही आणि मी आणलं तरी सुद्धा ते हे आणू नको ग आणू नको ग म्हणजे मलाच बोलणी मिळायची. पण आता मात्र तिच्यामध्ये खूप फरक झालेला आहे आणि याचं श्रेय मी विक्रम फडणीस यांना देते. हृदयांतर वेशांतर वेशांतर काय म्हणणार, तू हा बदल स्वतः कसा ऍक्सेप्ट केलेला आहेस, खऱ्या अर्थाने एक मेकओव्हर दिसतोय आम्हाला तुझा या सगळ्या हृदयांतरचे, जसे एक एक सुरू झालेलं आहेत, पोस्टर्स येत आहेत, आता सिनेमाचीही वाट पाहतोय आम्ही, हा बदल तुझ्यातही कसा? हृदयांतरची एक्साइटमेंट दोन कारणांसाठी होती, एक तर गोष्ट अप्रतिम आहे, अत्यंत इमोशनल, आणि दुसरी एक्साइटमेंट विक्रमसाठी होती, कारण आपण जवळपास लहानपणापासून ऐकलेलं आहे नाव आहे, इतकं मोठं, इतका मोठा डिझायनर आणि त्यांनी डिझाईन केलेले कपडे आता मी घालणार आहे याच्याविषयी एक, आणि फारच सुंदर आणि सटल पद्धतीने त्यांनी मला ड्रेसअप केलं आहे या फिल्ममध्ये, आणि जे ज्याची भीती मला वाटली होती ते अजिबात घडलं नाही, की मला असं वाटलं की तो कायम दिग्दर्शन करताना त्याच्याचकडे बघेल का की मी कशी दिसते, माझी हिरोईन कशी दिसते, तर नाही ते पात्र उभं केले त्यांनी, आणि जे की मला नेहमी करायला आवडतं, म्हणजे मला मी सुंदर दिसते का नाहीपेक्षा मी ते पात्र दिसते का नाही हे माझ्यासाठी महत्त्वाचं असतं, आणि तेच विक्रमचं म्हणणं होतं. त्यामुळे मला खूप छान वाटतं, त्यानिमित्ताने मी इथे येऊन वेगवेगळ्या इव्हेंट्सना वगैरे कपडे घालते हा आणखीन वेगळा भाग, पण मला असं वाटायला लागलं की अरे छान वाटतंय की जरा चांगलं राहिलं तर काय हरकत. जसं संजय जाधवनी जोगवा शूट केल्यानंतर मला वाटलं की अरे आपण चांगलं दिसतो, की म्हणजे जर चांगलं शूट केलं तर चांगलं दिसतं, असं गीता गोडबोलेला पण विचारलं आहे, त्यांनी पण टेलिव्हिजनमध्ये मला खूप छान छान वेगवेगळ्या पद्धतीने सजवलं. सो काही माणसं अशी आहेत जी मला कॉन्फिडन्स देतात, तसं विक्रमचं मोठं हे असेल श्रेय की त्यांनी मला थोडासा एक रूप दिलाय, किंवा जरा एक प्रोवोक केलं की अरे नाही त्याच्या त्याची फिल्म करते, माझी पण काही जबाबदारी आहे, तर मी पण जरा नीटकं राहिलं पाहिजे. आणि काय मदत दिला आम्हाला असं कळलं की तू पण आई झालेली आहेस आता सिनेमात. हो, मी या सिनेमाच्या निमित्ताने दोन गोड मुलींची आई झालेली आहे, आणि इतक्या रेडीमेड गोड मुली प्रत्येकाला मिळतात तर प्रत्येक आईला असं आवडलं असतं, इतक्या त्या सुंदर गोड मुली आहेत. आणि म्हणजे हा हे जे ट्रान्झिशन आहे माझ्या करिअरमधलं, ते मला खूप हवं हवंच होतं गेले काही दिवस, की माझ्या मी जवळच्या मित्रांना दिग्दर्शक लेखकांना पण सांगत होते की आता कुठेतरी लग्न ठरणारी हुरहुर वाटणारी मुलगी असं माझ्यासाठी लिहू नका, काहीतरी मॅच्युरिटी असलेलं काहीतरी लिहा, कारण मी मोठी आहे आता. आणि तशी एक फिल्म विक्रम माझ्याकडे घेऊन आला आणि ते मला खूप छान वाटलं, आणि छान कॅरेक्टर इतकं, आणि सुबोध बरोबरचं पेअरिंग, पुन्हा माझा आवडता को ॲक्टर, आणि या दोन गोड मुली, आणि लहान मुलं चांगली मिळणं हे खूप म्हणजे अख्ख्या फिल्मसाठी वरदान असतं, तशा या दोन ॲक्ट्रेसेस फार सुंदर आहेत, सो त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे रिफ्रेशिंग होतं खूप, कारण काही त्रास नाही दिला तुला? त्यांनी अजिबातच त्रास नाही दिला, मी त्यांना दिला, मी त्या खूपच चांगल्या असल्या पाहिजे ज्यांनी मलाही त्रास दिला नाही, कारण मी इतकी अशी मी असं खूप अशी मी नाही आहे खरं तर, मी मला मॅच्युरिटी वागणारी मुलं आवडतात ती तशी छान होती, खरं मुलांशी तसंच वागावं असं मला वाटतं, तितक्या त्या छान होत्या मुली, माझ्या मैत्रिणी होत्या त्या बेसिकली, आजही मैत्रिणी, त्या एकमेकींना फोन बिन आमचे मेसेज वगैरे होतात की कशी आहेस तू, मी कशी आहे, फोटोशूटला पण भेटलो, तर तितक्या त्या छान आहेत, गोड आहेत मुली. आणि हे असं माझं ट्रान्झिशन आईपर्यंतचं ते विक्रममुळे घडलं, आणि ते खूप छान रोलमध्ये घडलं, त्यामुळे छान वाटतं.
बोलता बोलता हा विषय निघालेला आहे की अर्थात आई मुलीचं नातं हे मैत्रीचं असतं, आणि त्यातही सांगितलं आणि तुमचंही नातं ते तितकंच मैत्रीचं आहे, विश्वासाचं आहे, हे नातं कसं भरत गेलं? खरं भरत म्हणण्यापेक्षा ती लहानपणापासून, खरं सांगू का तुला, खूप बाहेरच्या मैत्रिणी नाहीतच तिला, ती सारखी माझ्याबरोबर जा, आणि मी पण तिच्या अगदी तिच्याशी तिच्या वयाची होऊनच वागलेली आहे. म्हणजे मी मुंबईत जेव्हा येते तेव्हा मला अजिबात हे नसतं, ती जिकडे नेईल तिकडे मग जसे कपडे घालायचे, म्हणजे अगदी मी सगळं विसरून जाते आणि तिच्यासारखीच वागते. सिनेमा पाहणे, हॉटेलमध्ये जाणे, काहीतरी मस्तपैकी पाणीपुरी दोघींचा वीक पॉईंट आहे आणि त्यामुळे भरपूर कुठेतरी पाणीपुरी खाणे वगैरे हे आमचे सगळे चाललेले असतं, अगदी मोकळेपणे चाललेलं असतं. म्हणजे मला तेव्हा, आणि एरवी मी घरी एकटी असली की हिचे बाबा म्हणतात तेव्हा तुला बरं काहीतरी दुखत असतं, डोकं दुखतंय, अमकं दुखतंय, तिकडे गेली की मात्र मस्त राहतेस आणि काही बंधन वगैरे नसतं. आणि आमचं हे मैत्रीपूर्ण म्हणजे पूर्वीपासूनच आहे. आजही तुला गंमत सांगते, म्हणजे आता विक्रम भेटले तू वगैरे भाग जाऊ दे, पण तिचे कपडे ती स्वतः कधी खरेदी करत नाही अगं. दुकानात ती मलाच घेऊन जाते, आई चल मला हे घ्यायचं, किंवा मी मागेला घ्यायचं, मिट्टू चल मिट्टू चल मिट्टू चल, नवीन फॅशन आली. आणि मला असं वाटतं की घरच्या फॅशन डिझायनर तुम्ही अगं नाही गं फार मोठं सांगतेस काहीतरी, फक्त मी तिला जे नवीन आलंय तर माझं असं म्हणणं की तू लगेच घालते, मला कधीतरी तसं नको, हे तुला पाहिजे हे तुला पाहिजे, हा थोडासा उत्साह माझा कधी कधी तिला जाचक होतो. ती म्हणते थांब बाई, आणि मी काही मागे पुढे बघत नाही, जाऊन घेऊन येते कानातली गळ्यातली, तर मी कुठे कुठे जिथे जाते तिथून इतकं घेऊन येते. तुला खोटं वाटायला एकदा मी दिल्लीला गेले होते, असे 7 राज्य फिरत फिरत आले, 7 पोती घेऊन आले होते तिच्यासाठी मी कपडे, 7 म्हणजे बॅगा संपल्या म्हणून चक्क पोती घेत, छप्पर फाडके छप्पर फाडके. आणि मग ती रोज असे जाताना गणवेश नाही एक एक ड्रेस घालून गेली. आणि बाईने सांगितलं तिने माझी आई ट्रिप होऊन आली आता भरपूर, त्यामुळे शिक्षा करू नका मला. भरभरून प्रेम आहे, पण धाक कोणाचा होता आई बाबांमध्ये का तुझा त्यांना होता? नाही आमच्याकडे धाक धाक दाखवायची वेळ फारशी आली नसावी, कदाचित आम्ही कोणी असू कदाचित, पण धाक नव्हता. पण एक मला म्हणजे आता विचार करताना असं वाटतं की त्यांनी जो विश्वास टाकला ना त्याचाच कदाचित धाक वाटला असेल, धाक धाक म्हणून नाही पण जबाबदारी वाटली असेल. कारण बाबा पण आमच्याकडे कधी असे कोणी आवाज चढवून ओरडतंय किंवा मारण्याचा प्रश्नच येत नाही पण ओरडलेत असं कधी नाही. बाबा फार फार तर खूप समजावून सांगतात पण ते अत्यंत खालच्या पट्टीत बोलत राहतात, त्याचीच भीती वाटते कधी कधी, नाही हे आपल्यावर हे ही वेळ परत नाही येता कामा, हे परत आपल्याला समजावून सांगता कामा नाही. पण आईचा तसा धाक नव्हता, समजून घेणं होतं जास्त. आणि मोकळंच मे सोडण्याचं मी आता लहानपणी मला आठवत आहे की पॉकेट मनी वगैरे युजली जी कॉन्सेप्ट असताना ती नव्हती आमच्याकडे. आमच्याकडे महिन्याचा खर्च झाला की घरातलं जे कपाट असतं त्यामध्ये असं श्रीखंडाच्या भांड्यात उरलेले पैसे ठेवले जायचे आणि आई बाबा मला सांगायचे की आता महिन्याचा खर्च होऊन एवढे पैसे उरलेत, तुम्हाला वापरावेसे वाटले तर वापरा. पण ते पैसे जितके उरायचे त्यावरनं आपल्याला पण ठरवता येतं ना की हे वापरायला पाहिजेत का नाही. सो ते कोणी कधी समजावून सांगितलं नाही आणि समजून घ्यावं लागलं पण नाही, सगळं खूप मोकळं ढाकळच होतं लहानपणापासून, त्यामुळे ती जबाबदारी त्यांनी दिली आणि त्यामुळे कदाचित ते सोपं गेलं. दादाचं खूप कौतुक व्हायचं पेपरला वगैरे सगळीकडे फोटो बिटो, त्याची मालिका होती एक आशिष नावाची, त्याच्यात तिला घेतलं एक छोट्या मुस्लिम मुलीचं इतकं सुंदर काम केलं होतं तिने सलमा नावाच्या, मग तिला कपडे वगैरे शिवून आणले. पण खास मग मी तिच्यासाठी एक नाटक लिहिलं आणि मग मात्र तिला खूप सारी बक्षिसं मिळाली तेव्हा ती खुश झाली. अशी ती नाटकाची भूक खूप लहानपणापासून. हा म्हणजे काय म्हणू, पदार्पण वगैरे जे असतं ते आईच्याच नाटकात झालं आणि त्यात डबल रोल होता माझा, भित्रा ससा आणि परिरणी, यातलं मला काहीच आठवत नाही, मला तर फक्त फोटो बघून आठवत आहे त्याचे. पण तेव्हा ते याकरता केलं होतं की मी माझ्या वयाच्या मुलांमध्ये मिसळावं. आणि ते आई खूप चांगली लेखिका आहे, लहान मुलांची खूप नाटकं त्यांनी जवळपास 25-30 नाटकं लिहिली असतील आणि सगळी लहान मुलांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू सामाजिक प्रश्न मुलांना वाटणारे अगदी आत्तापर्यंतचे, म्हणजे किंवा मी आता जंगलं नाहीशी होत चालली किंवा पाणी किंवा कचरा गोळा करणारी मुलं त्यांचं शिक्षण याच्याविषयीची फार सुंदर नाटकं आईने दिली आहेत. सो ती पण मी नाट्य वाचनासाठी वगैरे आईची बरीच नाटकं केली आहेत. तुला मला या सिनेमाबद्दल सांगायचं आहे गं, अगदी आवर्जून सांगितलंच हा, जेव्हा त्यांचा ते पहिला शो होता तेव्हा मुक्तानी मला नेलं होतं आणि खरोखर सांगते तुला निलिमा, मी निशब्द झाले. म्हणजे मुक्ता आईच्या रोलमध्ये ही संकल्पनाच अंगावर शहारे आणणारी होती मला. आत्तापर्यंत मला ती मुलगी मुलगी अशी, पण सिनेमा इतका सुंदर झालेला आहे आणि त्याच्यातलं तिचं काम पण इतकं छान झालं आहे, सगळा एकूणच सिनेमा इतका छान आहे. आई आणि मुली यांचं जे
जे काही नातं असतं, मी भांडणारे आई आणि मुली पण पाहिलेल्या आहेत बरं का, पण हे जे काही त्या सिनेमामध्ये घडलेलं आहे आणि सुबोधची साथ आहे, हे सगळं इतकं अप्रतिम झालेलं आहे. एक आई म्हणून तुमच्याही डोळ्यात पाणी. अगदी अगदी अगदी. म्हणजे विक्रमला अशीच रिॲक्शन दिली मी, तिने बघितल्यावर की मी निशब्द झाले. आणि मला असं वाटतं की ती आई म्हणून म्हणाली याच्यापेक्षा मला असं वाटलं की ते खूप चांगले प्रेक्षक आहेत माझे आई बाबा नेहमीच, आणि ते माझं काम सुद्धा खूप प्रेक्षक म्हणून बघतात. तर तिला विक्रमला असं म्हणावं वाटलं तेव्हा मला बरं वाटलं की एक चांगल्या प्रेक्षकाची चांगली रिॲक्शन मिळाली. कारण आपल्याला ढागडूक असतेच ना प्रेक्षकांपर्यंत जाईपर्यंत. घरचे क्रिटिक आहेत खूप जास्त आहेत, भीती वाटते मला. म्हणजे काही 50 प्रयोगांनी जरी येऊन बसले आई बाबा तरी त्या प्रयोगाला मला घामटं फुटतं. कारण आहे बरं आहे म्हणजे ते माझ्यावर वचक राहतो, जरा जरा कुठे काही पंख फुटले असं वाटलं तर ते लगेच खाली आणतात. पण ते खूप जाणकार, म्हणजे इतके वर्ष ते बघतायत ना. आम्ही चिंचवडला राहायचो तेव्हा ते चांगल्या थिएटरमध्ये नाटकं बघतायत म्हणून आम्हाला 1.5 तासाचा प्रवास करून बसनी बालगंधर्वला आणायचे आणि मग मोठ्या माणसांचे नाटकं दाखवायचे. तेव्हा काही असं आमचं काही हे क्षेत्र वगैरे असंही काही नव्हतं, लहान मुलं होतं तेव्हा. सगळी मोठी मोठी महत्त्वाची नाटकं मी तेव्हा आईबाबांबरोबर पुण्याला येऊन बघितले, त्यामुळे ते दर्दी प्रेक्षक आहेत. तर त्यामुळे ते मला बरं वाटतं की ते चांगला ऑडियन्स आहेत, स्वतः चांगले प्रेक्षक आहेत. आणि मग ते क्रिटिसाइज करतात किंवा ते कौतुक करतात तेव्हा ते एक वेगळ्या दृष्टीने महत्त्वाचं असतं माझ्यासाठी. एक अजून एक सिक्रेट, आज आपण अजून खूप आज सिक्रेटचा दिवस आहे. नाही आता तू खऱ्या आयुष्यात पण आई आहेस. जीवा आणि जोधा त्या मांजरांची आई आहेस तू, त्यांचं संगोपन कसं करतेस तू? सध्या मुलांना स्वतःच्या आई वडिलांच्या जीवावर टाकून करिअर करणाऱ्या ज्या मुली आहेत तसं मी सध्या करते. कारण खूप धावपळ चालली आहे त्यामुळे माझी जी स्मोकी जोधा आहे ती सध्या तिचं संगोपन आई बाबा करतायत पुण्याला. आणि मग अगदीच मला आठवण्या लागली की ते तिघही उठून मुंबईत येतात राहायला, तसे आत्ता ते मुंबईत राहत आहेत माझ्याबरोबर. आणि अत्यंत तिने सगळ्यांना सगळ्यांच्या डोक्यावर बसून जीव नकोसा केलेला आहे सगळ्यांना. खूप लाड करतात तिचे, पण मला त्यांच्याकडे बघून कळतं की जर उद्या मला खरंच मुलं झाली तर त्याला किती लाडावून ठेवतील याचा एक थोडीशी झलक त्यांनी आत्ताच दाखवायला घेतली आहे. माझ्या स्मोकीला ते ज्या पद्धतीने लाडावतायत ते आता काहीही ऐकत नाही आहे माझं. आणि म्हणजे खूप डोक्यावर बसणे परत आल्यावर आहे म्हणजे त्रास वाढणार आहे. पण नक्कीच जाता जाता मदर्स डे स्पेशल आज तुमच्या सोबत आम्ही घालवलेला आहे. पण आज या प्रेक्षकांना आपल्याला काय सांगताय, सांगायचंय मदर्स डेच्या निमित्ताने काय काय बोलायचं किंवा काय? एकतर मी मदर्स डे पेक्षा सुद्धा मला असं वाटतं की आई मुलीचं नातं, आई मुलापेक्षा हे आईचं माझं म्हणणं आहे की नाही मला माहीत नाही, आई मुलीचं नातं हे जास्त स्पेशल असतं. कारण म्हणण्याकरता नाही पण तुम्ही खरंच मैत्रिणी असता आणि तुम्ही मनातलं जे काय आहे ते सगळं बोलू शकता, तसं तशी मुभा मला मिळाली. आणि ती त्याच्या पलीकडे जाऊन तिला व्यक्ती म्हणून बघताना मला खूप मजा येते. आणि हृदयांतरमध्ये थोड्या काळापुरतं का होईना पण मी तिचा रोल जगू शकले ह्याचं मला खूप छान वाटलं. कारण एन्झायटी होती वेगळी की तो आईचा रोल आपण कसा निभावणार, तो कदाचित या आईमुळे बरा निभावता आला असं मला वाटलं. पण आज या निमित्ताने आईला तर काहीच सांगणार नाही कारण ती म्हणजे काही मला हे करू देणार नाही. पण मला असं वाटतं की माझ्या मैत्रिणींना सांगेन की आईकडे एक व्यक्ती म्हणून जरा बाहेर न बघितलं तर जास्त गमतीशीर वाटते ती, जशी मला माझी आई वाटते. मी आजच्या या मदर्स डे निमित्त सगळ्या आयांना सांगेन की मुलींची मैत्रीण व्हा, मुलींची मनमोकळेपणे गप्पा मारा, त्यांना समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुली मुलींना वाढू द्या, त्यांना मोकळं वाढू द्या, त्यांचे पंख त्यांना पूर्णपणे घेऊन उडू द्या. उगाच त्यांना दडवून ठेवू नका, तुला हे आलंच पाहिजे, तुझं स्वयंपाक आलंच पाहिजे असं काही नाही आहे. मुलींना त्यांच्या मनाने जगू द्या असा माझा अगदी पूर्ण सल्ला आहे. त्यांनी म्हणजे सल्ला म्हणण्यापेक्षा मला हे कळकळीने सांगायचं की मुलींना वाढू द्या, मुलगी म्हणून तिच्याकडे हेटाळणी बघू नका. कारण मी अशी घरं पाहिली आहेत मुलगा आणि मुलगीचा भेद करणारी घरं, पण तसं नको आहे. मुलींना पण आपल्या जवळच्या आहेत असं वागवा, म्हणजे त्या तुमच्या खऱ्या खऱ्या मैत्रिणी होतील. तुम्हाला दोघींना पुन्हा एकदा हॅपी मदर्स डे आणि हॅपी एव्हरी डे इन फॅक्ट. थँक्यू सो मच.